नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय बेस्ट मराठी यूट्यूब चॅनल। मित्रांनो, जर आपल्याला सर्दी असेल, खोकला असेल, छातीमध्ये कफ साठलेला असेल, तसंच मित्रांनो घशामध्ये खवखव होत असेल, घसा दुखत असेल, तर या सर्वांसाठी आज आपण एक अतिशय उत्तम असा काढा तयार करणार आहोत। मित्रांनो, आपल्या स्वयंपाकघरात असणाऱ्या साध्या मसाल्याच्या पदार्थांपासून आपण हा काढा बनवतोय। अत्यंत परिणामकारक असा हा काढा असणार आहे। या काढ्याचं सेवन केल्यानंतर मित्रांनो पहिल्याच दिवशी आपल्या छातीतला कफ निघून जाईल, कफ पातळ होईल, आपली सर्दी थांबणार आहे, आपलं जे चोंदलेलं नाक आहे ते मोकळं होईल, खोकला बरा होईल आणि आपला जो घसा दुखतोय, घशामध्ये जी खवखव आहे ती सुद्धा मित्रांनो बरी होईल। चला तर पाहूया की हा काढा कसा बनवायचा। मित्रांनो, यासाठी एका पातेल्यामध्ये आपण 1 ग्लासभर दूध घ्यायचंय। लक्षात घ्या, हे दूध मलईयुक्त नसावं, म्हणजेच वरची साय काढून आपण हे दूध घ्यायचंय। मित्रांनो, हे दूध घट्ट नसावं, जर ते घट्ट असेल तर त्यामध्ये थोडंसं पाणी आपण नक्की टाका। त्यानंतर आपण गॅस सुरू केलेला आहे, चालू केला आहे। आता हे दूध गरम होऊ लागलंय। मित्रांनो, यामध्ये आपण थोडंसं आलं खिसून टाकायचंय। लक्षात घ्या, हे जे आलं असणार आहे, हे आलं 1 ते 2 इंच आल्याचा तुकडा आपण किसून टाकायचा आहे। त्यानंतर याच्यामध्ये 2 ते 3 लवंगा घ्यायच्यात, लवंगांना फूल असावं, तर अशा 2 ते 3 लवंगा आणि त्याच्यासोबतच 7 ते 8 काळ्या मिरीचे दाणे, तर हे आपण एकत्र व्यवस्थित कुटायचं आहे। होय, 2 ते 3 लवंगा आणि काळ्या मिरची दाणे व्यवस्थित कुटून त्याची जी ओबडधोबड पेस्ट तयार होईल, तर ती आता आपण या दुधामध्ये टाकायची आहे। मित्रांनो, महत्त्वाची टीप अशी आहे की हे जे मिश्रण आहे हे आपण सातत्याने हलवायचं आहे, अन्यथा दूध नासू शकतं। त्यानंतर मित्रांनो, पुढचा जो पदार्थ आहे तो आहे गुळाचा खडा। तुम्हाला व्हिडिओमध्ये जसं दिसत आहे अगदी तितका गुळाचा खडा आपण या ठिकाणी टाकायचा आहे आणि मिश्रण ढवळत राहायचं आहे। मित्रांनो, जर तुम्ही मिश्रण ढवळलं नाही, चमचा असेल किंवा कोणत्याही साधनाने आपण मिश्रण सातत्याने ढवळायला हवं। मित्रांनो, या ठिकाणी काही जण ही जी काही लवंग आणि काळी मिरी आहे तर ती थेट सुद्धा टाकतील, तर तसं करू नका। या लवंग आणि मिरीचे जे सत्व आहेत ते पूर्णतः यामध्ये उतरायला हवेत, त्यामुळे आपण त्याची पेस्ट केलेली आहे, बारीक कुटलेला आहे। आणि पुढचा जो मित्रांनो पदार्थ आहे तो आहे हळद। आपण जराशी हळद घ्यायची आहे, साधारणतः मोठा चमचा असेल तर पाव चमचा आणि जर छोटा चमचा असेल तर अर्धा चमचा हळद आपण यामध्ये टाकायची आहे आणि हे मिश्रण चांगल्या प्रकारे ढवळायचं आहे। मित्रांनो, मंद आचेवरती हे मिश्रण तापत राहू द्या, उकळत राहू द्या, जोपर्यंत एका ग्लासाचा अर्धा ग्लास बनत नाही तोपर्यंत आपण हे मिश्रण ढवळत राहणार आहोत। तर मित्रांनो, साधारणतः 5 ते 8 मिनिटे झालेली आहेत आणि आता आपलं हे जे मिश्रण आहे हे अर्ध्यावरती आलंय। आता आपण याला गाळून घेणार आहोत। गाळणीच्या सहाय्याने मिश्रण गाळून घ्यायचं आहे। मित्रांनो, असा हा आपला काढा या ठिकाणी तयार झाला आहे। मित्रांनो, हा काढा घेतल्यानंतर अगदी पहिल्याच काढ्यामध्ये तुम्हाला दिसून येईल की तुमचं जे बंद नाक होतं, चोंदलेलं नाक होतं, ते मोकळं झालं आहे। तुमचा जो कफ आहे तो पातळ होऊ लागला आहे, तुम्ही अगदी चांगल्या प्रकारे श्वास घेऊ लागाल, तुमचा जो खोकल्याचा त्रास आहे तो बंद होणार आहे। होय, अत्यंत प्रभावी असा काढा आहे। आता लक्षात घ्या की प्रमाण किती घ्यायचं आणि किती वेळा, कोणत्या टायमिंगला हा काढा आपण वापरायचा आहे। तर मित्रांनो, हा काढा तुम्ही दिवसभरात सकाळ, दुपार आणि संध्याकाळ 3 वेळा घेऊ शकता। जर तुम्हाला खूप कफ आहे, खूप खोकला आहे तर 3 वेळा घ्या। जर मध्यम प्रकारचा कफ आणि खोकला असेल, सर्दी असेल, घशामध्ये खवखव असेल तर आपण सकाळी आणि संध्याकाळी अशा 2 वेळा तो घेऊ शकता। प्रौढ व्यक्तींसाठी म्हणजे मोठ्या माणसांसाठी जे मी आता प्रमाण सांगितलं व्हिडिओमध्ये की 1 ग्लास दूध, 3 लवंगा, 7 ते 8 काळ्या मिरीचे दाणे, जराशी हळद आणि 2 इंच आल्याचा तुकडा, तर हे जे प्रमाण होतं हे तुम्ही वापरू शकता। लहान मुलांसाठी हेच प्रमाण आपण निम्म करायचं आहे। होय, निम्म्या प्रमाणामध्ये या सर्व वस्तूंचा वापर करायचा आहे आणि लहान मुलांना केवळ अर्धा कप आपण हे मिश्रण द्यायचं आहे एका वेळी। केवळ सकाळ आणि संध्याकाळ 2च टायमिंगला त्यांना द्यायचं आहे आणि केवळ अर्धा कप द्यायचं आहे। लक्षात घ्या, अर्धा ग्लास नव्हे, अर्धा कप द्यायचा आहे। मित्रांनो, लहान मुलांच्या बाबतीत एक महत्त्वाची गोष्ट अशी की त्यांनी काहीतरी खाल्ल्यानंतरच त्यांना हा काढा द्यावा। त्यांना उपाशी पोट रिकामं असताना हा काढा देऊ नका। म्हणजेच काय, तर काहीतरी नाश्ता द्या, काहीतरी जेवण करायला द्या आणि जेवणानंतरच त्यांना हा काढा तुम्ही द्या। मोठ्या व्यक्तींनी मात्र 1 ग्लास सकाळ, दुपार, संध्याकाळ घेऊ शकतात। तर मित्रांनो, असा हा घरगुती उपाय करून पहा। अगदी प्राचीन काळापासून भारतामध्ये अशा प्रकारचे अनेक घरगुती उपाय केले जात आहेत, आयुर्वेदिक उपाय केले जातात। तर आधी करून पहा, तुम्हाला जर फरक पडला तरच कॉमेंटमध्ये मला नक्की कळवा।